श्रीगोविन्दप्रभोस्तोत्र अनुचितकलहाचा मनाचा करपद मम दी श्रीप्रभो दिव्यवाचा श्रवन नयन भावी दक्षता सत्यवाचा परमगुरुहरीचा, तु प्रभो दिव्यवाचा सकलगुणिजनाचा भारफेडीतमा कपटपटमनाचा जय पद मम दे सत्यसिद्धान्तवाच परम गुरु हरीचा, तो प्रभु तु प्रभुदिव्यवाचा विकासी मार्गिका हेतुराशी भाव भावी मुनीचा परम गुरु हरीचा तो प्रभो दिव्यवाचा तव नगरपतस्था वेच दीशुभस्ता मम धनरहितस्ता श्रीप्रभुभक्तिसंस्था गहनमुनिवरा च दानि तु परमगुरुहरि तु प्रभुदिव्यवाचा तव हनहि ननिन्दा प्रमादा जडमतिहतमोदा स्थापिता मार्गसादा सकलजनमनाचा कर्षिता दुर्जनाचा परमगुरुहरि तु प्रभुदिव्यवाचा तव पुरगमनार्था मार्गदेसमर्था गतिसकलभयार्था रिक्तचोरी कदार्था मम शरणागताचा तारिता तु चिसाचा परमगुरुहरि च ो प्रभो दिव्यवाचा परकरगतसूत्रे कार्यमाझे चरित्रे अकलितकरीमन्त्रे गूढजो लोकतन्त्रे मनाचा, हारिता तूचि साचा परमगुरुहरीचा, तु प्रभो दिव्यवाचा भज भज परमेशा गुण्डमाख्यादि श्री भज भज सकलेशा श्रीनिवासा महाश्री कृमिधिपदरोचा भावभावि मूलाचा परमगुरुहरि तु प्रभो दिव्यवाचा बहुपयबहुरूपा देवतानन्दरूपा प्रतिगृहि बहुरूपा खेळता स्वस्वरूपा विगळितसुखाचा दानिजो मङ्गलाचा परमगुरुहरीचा च प्रभु दिव्यवाचा प्रभु मम जय दे निजपदमम देदे दे दे, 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 दे शरणागत कृताचा बोधदाता सदा च परमगुरुहरीसा तु प्रभो दिव्यवाचा जय जय भगवंता प्रभु दिव्यवंता सुरनिकरशिवंता सर्वदा साक्षीभूता गणितपरसुखाचा बोधशीला सदा च परमगुरुहरिता तु प्रभुदिव्यवाचा प्रभुपरशिवघे घे वादियादर्पघे घे खळतरजयघे घे दुर्जनामानुघे घे बहुकृतविनती चा परम गुरु परमगुरुहरि चा तु प्रभुदिव्यवाचा परमगुरुहरि तु प्रभो दिव्यवाचा परमगुरुहरी च तु प्रभो दिव्यवाचा इति श्रीगोविन्दप्रभो अर्पणमस्तु